आजच्या कवितेचे नाव आहे चंद्र. चमचम चमचम गोलम गोलम सतत करीतो आकर्षित हा चंद्र. देतो सर्वांना रात्र करीतो ध्यास सुंदर हे जीवन. सुख दुःखांची सांगड घालून पौर्णिमा आणि अमावस्याला येऊन जाऊन असा हा चंद्र. चमचम चमचम गोलम गोलम सतत करीतो आकर्षित हा चंद्र. करीतो प्रदक्षिणा पृथ्वीची वेळोवेळी. धूप आहे जीवनदायी प्रमाणे. सतत परिश्रमाचा नियम ध्यान देऊन कधी न चुकता कर्माची जाण घेऊन. चमचम चमचम गोलम गोलम सतत करीतो आकर्षित हा चंद्र. रात्र अंधार दूर करून सेवित अशा दिव्य सुंदर टोळी. करीतो चिमुकल्यांना आनंदी उत्साही वाटते सुंदर त्यांचे होय. असा हा चंद्र. चमचम चमचम गोलम गोलम सतत करीतो आकर्षित हा चंद्र. ईश्वराची सुंदर ही लीला. चंद्र इंद्र आकाशातील ताऱ्यांची शीला. स्वर्गाची आणि सुंदरतेची पृथ्वीत वसणाऱ्या अनमोल जीवांची. सतत राहो कर्मात प्रेमाच्या रुद्रात. असा हा चंद्र. करीते जाणीव आकर्षित हा चंद्र. चमचम चमचम गोलम गोलम सतत करीतो आकर्षित हा चंद्र. धन्यवाद. आजच्या कवितेचे नाव आहे भिंत. मजबूत अशी भिंत असावी. भूकंप बाळ वादळ अशा अनपेक्षित आपत्तीपासून आम्हा वाचवावी. जीवनाचे प्रत्येक क्षण करून देई आम्हास सुखरूपाची आठवण. अशी ही भिंत जी देते आम्हास आनंदी आणि शांत मन. करते आमचे रक्षण ऊन पाऊस अशा अनेकांपासून. करून देते सदैव देवाच्या कृपेची आठवण मनापासून. वस्तू ही तथास्तु असते जी चारही भिंतीच्या आत वसते. घ्यावी या भिंतप्रमाणे तिचीही काळजी. जी देते आम्हा सुख सोयींची जाणीव आणि मिटविते आमची निष्काळजी. भीती मिटवणारी आश्रय देणारी अशी ही भिंत असावी. पाहुण्यांना सदैव देव मानणारी. सगळ्यांना आनंदी ठेवणारी अशी तिने साथ द्यावी. तिच्या मजबूतीची जाणीव करून देते आम्हास कठीण प्रसंगाची. ठेविते आम्हास आनंदी आणि स्मरण. करून देते कर्माची आणि सुंदर निसर्गरूपी स्वर्गाची. नष्ट करीते सर्व कष्ट करीते आमचे जीवन सुंदर आणि उत्कृष्ट. अशी ही भिंत असावी जी ठेविते आम्हास सर्वांना सुखरूप आणि सदा सुखरूप. धन्यवाद. कवितेचे नाव आहे सुख आणि दुःख. उलट वाटा सुलट वाटा आहे खरा दुःखांच्या लाटा. सुखांचा साठा अयशस्वीतेची रेखा. जणू अस्वस्थ आणि दुःखांचा झोका. दुःखी हे जीवन सुखाचे मिश्रण. प्रयत्नातून चालल्या कर्मातून करील आनंदी आणि प्रफुल्लित मन. सुखद लाटांची वाट असावी. दुःखांचे निवारण सदैव करावी. जीवन हे सुख दुःखांचे संगम. देतील खुश आणि आनंदी मन. काट्या काट्यांनी फुला फुलांनी सुख दुःखांच्या दोन्ही दिशांनी. चालला हा जीवनाचा प्रवास. ज्याने जाणवी सर्वांना शांत निवास. कृतज्ञता बाळगावी आत्मीय मनाने. ज्याने दिले आम्हास आनंदी गाणे. संपतील दुःख बहरतील सुख. धैर्य आणि आत्मविश्वासाने. धन्यवाद. कवितेचे नाव आहे श्वास. जगण्यासाठी हवाच असतो प्रत्येकाला श्वास. नाही कोणी राहू शकत त्याशिवाय बिनधास्त. आत येता बाहेर जाता प्राणवायू आणि दुःश्वास. देते आम्हाला जीवनाचा नवा असा ध्यास. श्वास हा अंतिम असो किंवा प्रथम. ठेवते आम्हा स्वस्थ आणि देते नवे जीवन. सदैव लक्ष आमचे श्वासाकडे असावे. ज्यामुळे सदैव निरोगी आणि स्वस्थ राहावे. श्वास हा सद्गुणांचा सदैव गतिवान चाललेला. न रुकता न झुकता सदैव आत्मविश्वासाने फुललेला. श्वासाशिवाय जगणे जगण्याशिवाय हा श्वास. असा असो आमचा अंतिम श्वास अंतिम श्वास. धन्यवाद. त्याचे नाव आहे निसर्ग.
फुलापानांनी पशुपक्ष्यांनी झुळझुळत्या वारांनी उभरलेली ही सृष्टी आम्हास करून देते सदैव आठवण निसर्गाची. नद्या सरोवर पृथ्वी पर्वत अशा अनेक वस्तूंनी व्यापलेली ही सृष्टी सर्व जीवांसाठी ठरते जीवनदायिनी. जीवन उपयोगी सौम्य आणि कठीण वस्तूंची निर्मिती जी देते आम्हास समाधान आणि संतुष्टी. अशा मौल्यवान वस्तूची किमयानकडे ज्यांना हे परमेश्वरा तूच स्मरण करून देई अशांना. चहूकडे केला पसारा मानवाने आपल्या स्वार्थबुद्धीने करून दिले त्याला ज्ञात निसर्गाचे तुने. सुंदर हे जीवन सुंदर हे जीवन फुलापानांनी पशुपक्ष्यांनी झुळझुळत्या वारांनी केली सृष्टीची आठवण. मंद हवा सुगंध आणि सुवास फुलांचा हा सगळ्या जणांना स्पर्श जाणविला. मनात वाटणाऱ्या अस्वस्थ मनाला आनंद तुने दिला. न मोजता येणारी ही विशाल सृष्टी आम्हास करीते स्मरण ईश्वराच्या निर्मितीची. मानवी कर्माने केली ही सृष्टी सुंदर आणि पावन. धन्यवाद मानावा ईश्वराचा, त्याने दिले आम्हास बल आणि सुंदर मन, ज्यामुळे झाले अशक्य हे शक्य. निसर्ग राहिले सदा स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. धन्यवाद. चे नाव आहे मानाचा थाटबाट. मानाचा थाटबाट केल्या मोठ्या मनाने मिळाला आशीर्वाद भरभरून चारी दिशाने. मखमली बिछाने बिछवली प्रेमाने केला ईश्वराचा आगमनाचा आनंद फुलांच्या वर्षाने. चोहीकडे आनंदी आनंद वातावरण बहरले. एक दुसऱ्यांच्या मनाने ईश्वराचे स्वागत केले. जय जयकार केला ईश्वराचा सगळ्यांनी. केला सगळ्यांनी नमस्कार मनोभावाने. जीवन कठीण सरळ प्रसंग नव्हे तरी सुद्धा मिळाला तुझा साथ सदैव आत्मविश्वासाने. केला चुकांचा नायनाट बहरुनी आली सद्गुणांची लाट. जीवन मोल्याचे दिले देवा तुने, तूच सांभाळे आम्हा भक्तजनाने. असे हे जीवन सुखदुःखांचे संगम. अडीअडचणीत केला तू धावा हे ईश्वरा. आम्हा सर्वांना मिळाला त्याची अनुभूती सदैव परमेश्वरा. सत्याचा जय नेहमी तूच साधला, सगळ्या जगाला तूनेच बळ दिला. विशाल हे जीवन निसर्गरूपी ईश्वरा, प्रफुल्लित झाले मन सदैव परमेश्वरा. तुझा आशीर्वाद असो अखेरपर्यंत आम्हावरी, त्याहुनी मोठी गोष्ट दुसरी नाही खरी नाही खरी. धन्यवाद. कवितेचे नाव आहे सकाळ. कोवळी सूर्याची किरणे कोवळी झाडावरची पालवी देते निसर्गाला मनाच्या मोहक वातावरणाची सावली. फुले बहरलेली आकाशातील ताऱ्याप्रमाणे विशाल सुगंधलेली, मनामनाशी झुळझुळणारी, प्रत्येकाला आनंद देणारी अशी ही सकाळ सर्वांना करीते सक्रिय आणि स्फूर्तिवान. देते सर्वांना जीवनदायिनी शुभ्र प्रकाश, शुद्ध हवा, पक्ष्यांची किलबिल, पालवांची हालचाल. करीते निसर्गाला सुंदरता प्रदान. रंगल्या गाजलेल्यांना कर्मात लाविते, सगळीकडे शांतता आणीते. अशा सकाळाची जाणीव सगळ्यांना व्हावी. लवकर न उठणाऱ्यांना सध्या ती आठवावी. ईश्वराच्या चरणी नतमस्तक व्हावे, सकाळ ही सदा देवाला आठवावे. धन्य हे जीवन जे परमेश्वराने दिलेले, प्रफुल्लित झाले मन सदैव आनंदाने बहरलेले. उठा उठा सगळेजण ही म्हण आठवावी आणि सकाळच्या आगमनाची आनंदाने वाट पाहावी. धन्यवाद. कवितेचे नाव आहे पाऊस. रिमझिम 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 रिमझिम, रुणझुण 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 रुणझुण. निसर्गाचे सौंदर्य फुलांनी बहरलेले, आकाशात ढग आणि इंद्रधनुष्याचे तरंग विशाललेले, सुखद वातावरणाची अनुभूती देणारे, हळूहळू झुळकांचे स्पर्श जाणविणारे, ज्याचे आनंद मनात वसलेले, सदैव लक्ष दिशांना दाखविलेले. ईश्वराची लाभली कृपा सगळ्यांना, ज्यामुळे मिळाले हिरवेगार शुद्ध हवेचे वातावरण सगळ्यांना. रिमझिम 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 रिमझिम, रुणझुण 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 रुणझुण. समुद्र सरोवर तलाव नद्याला पूर्णत्व देणारे, प्रत्येकाच्या कर्मांना मार्ग दाखविणारे, शुद्ध पवित्र गंगेला आश्रित ठरणारे, प्रत्येकाची तहान मिटविणारे, थेंब थेंब मौल्यवान असणारे,
रिमझिम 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 रुणझुण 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 रुणझुण. सदैव बदलणारे, हवा पानांनी आणि बर्फात असणारे, चक्ररूपी जन्ममरणाची आठवण करून देणारे अशा मौल्यवान पाण्याचं महत्त्व विसरू नये. पावसाच्या आगमनाची आनंदाने स्वीकार व्हावे. रिमझिम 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 रुणझुण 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 रुणझुण. पावसाचे पाणी सदैव पवित्र असावे. सवयी आणि शिस्ती पावसाच्या पाण्याने समजावली. शेतात पिकांची बहर प्रखरलेली. दिला आनंद सगळ्यांना जीवनाचा, शेतकऱ्याच्या कष्टाला तृप्ती देण्याचा. ईश्वराची कृपात स्मरणात ठरणारे. रिमझिम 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 रुणझुण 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 रुणझुण. धन्यवाद. कवितेचे नाव आहे रक्षाबंधन. जीवनातले प्रत्येक क्षण करील रक्षा माझे बंधन. जीवनातले प्रत्येक क्षण करील रक्षा माझे बंधन. भाऊ बहिणीच्या नात्यांना सदैव लाभले मधुरपण. आजी आजोबा सगळ्यांचे आशिष. नात्यात नात्यात आहे बंदिश. प्रत्येकाने कर्मात असावे. वेळेचे सदैव महत्त्व जाणून घेणे. वेळ कधी कोणास सांगून न येई. भाऊ बहिणीचे नाते हे कधी कमी न होई. सुख दुःख आणि सरळ कठीण प्रसंग असलेला जीवनाचा हा प्रवास. भावांनी दाखविला नवा असा ध्यास. सुखी आनंदी भाऊ बहिणीचे हे नाते, जे करीते सर्वांना प्रेमात वसणाऱ्या हृदयात एकरूपतेचा ध्यास. गुंफून ठेवितो एकेपणाची ही माळ. असे हे रक्षाबंधन. रक्षा करी सदा बहिणीच्या मनाची. कधी न दुखवी तिचे मन. सदैव राहावे भाऊ बहिणीचे नात्यांना अमरपण. हे माझ्या भावांनो, तुम्ही सदा माझे रक्षण करता. कधी न चुके मार्ग बहिणीचा, सदैव तिला दिशा दाखविता. सुख दुःखाची सांगड कशी घालावी याची तिला जाणीव करून देता. हे रक्षण करता. रक्षाबंधनाचे हे नाते महत्त्व कोणी विसरू नये. कर्माला प्रत्येकाने मोठे मानावे आणि वाट समोरची गाठावी. धन्यवाद. कवितेचे नाव आहे मैत्री. मैत्री ही मानवाच्या जीवनाची सर्वात अप्रतिम गोष्ट, जिच्यामुळे झाले जीवनातील सारे कष्ट कनिष्ठ. जी आहे सर्वात वसलेली, आकाशातील ताऱ्या इतकी विशाल असलेली. जिची तुलना केल्या जाते, तीच एक सर्वात प्रिय असते. प्रसंग आणि प्रवाह या दोन्ही दिशांना साथ देणारी ही मैत्री. चालल्या वाटेवर हाक तिची जाणवते. चहू दिशांनी बहरलेली, प्रत्येकाच्या मनात वसलेली. खऱ्या खोट्यांची, सुख दुःखांची, नव्या जुन्यांची ओळख करून देणारी अशी मैत्री ही ज्याच्या त्याच्या नशिबाची, जिची तुलना केल्या जाते. जीवनाचे प्रत्येक क्षण अविस्मरणीय आणि चिरकाल, सदैव जुळलेले तिच्याशी. परोपरीने साथ देणारी, कठीणाईंना समोर जाणारी, बिखरलेल्याला मोत्यांची माळ गुंफणारी, चुकीच्या दिशांना मार्ग दाखविणारी अशी प्रेमळ अप्रतिम पवित्र नात्यांनी जुळलेली मैत्री ही मानवाची जीवनाची सर्वात अप्रतिम गोष्ट, जिच्यामुळे झाले सारे कष्ट कनिष्ठ. समुद्रातील विशाल पाण्या इतकी न मोजता येणारी, मानवाच्या सुख दुःखात सदैव साथ देणारी, निसर्गाला सौंदर्य प्रदान करणारी मैत्री ही मानवाच्या जीवनाची सर्वात अप्रतिम गोष्ट, जिच्यामुळे झाले जीवनातील सारे कष्ट कनिष्ठ.